धडा दुसरा अन दयाळ वाचला. दुपारी 3च्या सुमार रस्त्यावर वर्दळ नव्हती. मी स्कूटरवरून दवाखान्याकडे निघालो होतो. मला ओलांडून एक स्कूटर भरधाव वेगाने पुढे गेली. त्याचवेळी रस्त्याच्या डाव्या बाजूने एक दयाळ पक्षी उडत आला आणि नेमका त्या स्कूटरला धडकला. तापलेल्या डांबरी रस्त्यावर मधोमध क्षणात कोसळला. मला वाटले खेळ खल्लास. मी थांबलो. समोर पाहिले, दयाळ निश्चित पडलेला होता. शेजारच्या बस थांब्यावरील काही माणसे रस्त्यावर पडलेल्या दयाळ पक्ष्याकडे त्रस्तपणे पाहत उभी होती. त्या माणसाची आणि माझीही थंड अलिप्तता पाहून मला स्वतःची शरम वाटली. आणखी काही दयाळ रस्त्यावर उतरलेले होते. तीन कावळे तारेवर बसले होते. पडलेल्या त्या दयाळाचा जणू फडशा फाडण्यासाठी. ज्या अर्थी कावळ्यांनी अजून दयाळाला उचललेले नव्हते, त्या अर्थी दयाळ खरेच मेला आहे किंवा कसे हे पाहण्याची संधी होती. मी दयाळाजवळ गेलो व त्याला हातात घेतले आणि अहो काय आश्चर्य! दयाळाने हळूच चोच हलवली. मी त्याला रुमालात गुंडाळून माझ्या स्कूटरच्या डिकीत ठेवले आणि दवाखान्यात घेऊन आलो. त्याला चोचीतून औषध पाजले आणि एका छिद्र असलेले हवेशीर पुठ्ठ्याच्या डब्यात ठेवले. सुमारे 2 तासांनी माझे काम संपले. डब्यात डोकावून पाहिले तर मला दयाळ पक्षी उभा राहिलेला दिसला. मग मी त्याला घरी घेऊन आलो. रात्री त्याला ग्लुकोजचे पाणी पाजले आणि फळाचा गर खाऊ घातला. रात्रभर दयाळाला छिद्रे पाडलेल्या डब्यातच एका सुरक्षित जागी ठेवले. सकाळी माझी चाहूल लागताच डब्यातून दयाळाच्या पंखाच्या फडफडाटाचा आवाज कानावर आला. तो आवाज ऐकून मला किती बरे वाटले म्हणून सांगू. खरे तर दयाळाला निसर्गाने मधुर आवाजाची देणगी बहाल केली आहे. पण काल दुपारपासून दयाळ पक्ष्याने एकही लकेर गायली नव्हती. दयाळाला हातात घेतल्यावर मला त्याच्या पंखामध्ये ताकद आल्याची खात्री झाली. दयाळाच्या काळ्या जांभळ्या पंखावर तेज आले होते. पांढरे पोट स्वच्छ दिसत होते. डोळ्यात चमक होती. तो मान हालवून कानोसा घेत होता. तो उडून जायला तयार होता. मी दयाळाला अलगद ओझडीत धरून गच्चीवर आणले. हलकेच ओझड उघडली. दयाळ पक्षी सहजपणे उडून समोरच्या शिरीषाच्या झाडावर बसला. जणू त्याला काहीच इजा झाली नव्हती. मग निळ्या आकाशाकडे पाहून दयाळ पक्ष्याने कितीतरी वेळ शिरीषाच्या झाडावर बसून सुरेल गीत आळवले. शुश्रूषा केल्याचे इतके बहुमोल पारितोषिक क्वचितच कोणास प्राप्त झाले असेल. डॉ. सतीश पांडे.